वापरून झालेली रांगोळी फेकतायत, मग नक्कीच आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तर नमस्कार मैत्रिणींनो, नेहमीप्रमाणे स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे निकिता रंगोली आर्ट. आणि आजच्या आपल्या अतिशय आगळा वेगळा अशा रांगोळ्याच्या व्हिडिओमध्ये नेहमीप्रमाणेच आज तुमच्यासाठी 4 रांगोळ्या घेऊन आलेली आहे. तुमच्यासोबत 4 रांगोळ्या शेअर करणार आहे. आणि 4ही रांगोळ्यांचं वैशिष्ट्य असं आहे की आजच्या 4ही रांगोळ्या आपण ज्या रांगोळीचा वापर करत नाही किंवा आपण रांगोळी काढल्यानंतर जी रांगोळी आपण फेकून देतो, ती रांगोळी फेकण्याच्या ऐवजी तिचा वापर कसा करायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये रंगांवरून तुम्हाला समजलंच असेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये प्रत्येक रांगोळी ही वेगळी आहे आणि प्रत्येक रांगोळीसाठी मी रियूज रंग वापरलेला आहे. जो रंग वापरात येणार नव्हता त्या रंगाचा अतिशय सुंदर असा वापर केलेला आहे. आणि खरोखरच रांगोळ्या इतक्या सुंदर दिसत होत्या. ज्यावेळी आपण या रांगोळ्या अंगणात काढू त्यावेळेस आपल्याला येणारे जाणारे किंवा आपल्या रांगोळीला कोणीतरी प्रत्येक जण नक्कीच विचारेल की तुम्ही हा रंग कुठून आणला. पण खरोखरच वापरात न येणाऱ्या रंगांपासून इतकी सुंदर रांगोळी बनू शकते हे आजच्या रांगोळ्यांचं नक्कीच उदाहरण आहे. तर आजच्या रांगोळ्या तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट्स करून नक्की सांगा. आणि अशाच वापरल्या न जाणाऱ्या रांगोळ्या किंवा आपण ज्या रांगोळ्यांचे रंग फेकून देतो किंवा एकत्र मिक्स झालेले रंग फेकून देतो, अशा रांगोळ्यांचा वापर कसा करायचा किंवा त्यापासून कशा डिझाईन्स बनवायच्या किंवा तुम्हाला अजून नवीन कुठल्या प्रकारच्या डिझाईन्स बघायला आवडतील ते कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवर्जून शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आजच्या या रियूज रंगांचा वापर करून बनवलेल्या रांगोळीपैकी तुम्हाला सर्वात जास्त रांगोळी किंवा तुम्हाला सगळ्यात जास्त कोणत्या शेडिंगची रांगोळी आवडली ते कमेंट्स करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सुंदर अशा रांगोळ्यांची प्रॅक्टिस करा. धन्यवाद. थँक्यू.